नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गुडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, हातचा ब्लॉगचे म्हणजे टायटल तुम्हाला समजलं असेल टायटलवरून। तर आता मी जातो आहे आमच्या इथले गोठणीवर। तर गोठणीवर कशासाठी ते पण तुम्हाला सांगतो। तर गोठणीवर आमच्या इथे ना एक जामचं झाड आहे। जाम म्हणजे तुम्हाला पहिलं मी व्हिडिओ केलेली आहे एकदा त्या जामच्या तिथली, पण त्यावेळी दाखवायला जास्त भेटलेली नाही। तर ती व्हिडिओची लिंक आहे ना ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ती पण बघून घ्या तुम्ही, म्हणजे बघा जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये। तर आज म्हणजे पोरं बोलतात की झालीच जाम। त्या दिवशी आमचा सोम आहे तो गेलेला, त्यांनी काढून आणले, पण त्या दिवशी मला व्हिडिओ काढायला भेटली नाही, म्हणजे मी गेलोच नव्हतं, इकडे काम होतं त्याच्यामध्ये मी गेलो नाही। तर आज बघूया आपल्याला भेटतील का, पण त्या दिवशी त्यांनी भरपूर जाम आणलेले। तर आज आम्हाला भेटले तर तुम्हाला दाखवू आम्ही, भेटतील का नाही रे? भेटतील त्या दिवशी गेलो तर खूप होतं का काढून नाही आणले? नाही फसवू नका, व्हिडिओ चालू आहे। गेलो तर भेटले, एक दोन भेटले। फसवलीत ना सौरभ सारखी, तर सोडत नाही मग तुम्हाला आम्ही। सौरभ नाही, दिगू सारखी सौरभनी फसवलेली सर्वांना माहिती आहे चिखलांच्या व्हिडिओमध्ये। आता सौरभच दिसत नाही व्हिडिओमध्ये, आता मुंबईला गेला सौरभ। मित्रांनो, आता आम्ही कोण कोण आम्ही सोबत आज फलटण लय मोठी आहे। कोण कोण आहे? सागर, चेतन, प्रणय आणि पाठीकडे कोण आहे? आयुष आहे ना, आयुष, आर्यन, एवढीच आहेत ना? ढाल्या, हां देव्या आहे, ढाल्या नको बोलू रे, टोपण नाव त्याचा। तर मित्रांनो आज एवढी जण आहेत, बघूया आपल्याला काय भेटतं का नाही तिथे। आता डायरेक्ट गोठणीवर व्हिडिओ तुम्ही बघा। काटा काढते चल चल काय न्यूज झालं नाही त्याच्यावर। तर मित्रांनो हा आहे न्यूजचा झाड, त्याच्यावरची व्हिडिओ कुणी बघितली नसाल ती पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो। तर मित्रांनो ही आहे विहीर, आणि विहिरीचं पाणी आहे ना भरपूर खाली गेलं आहे। मे महिना चाललाय ना त्याच्यामुळे भरपूर खाली गेलं पाणी। वाकून बघू नको रे। तर मित्रांनो पाहू शकता ते बघा, जामच्या झाडावर जाम भरपूर आहेत, चढू नको रे आधी। ह्या विहिरीचा पाणी आहे ना तो आमच्या गावाला जातो, मोटर लावलेली आहे इथून असा, तिकडून आले तो कनेक्शन वायर आले तिकडून केबल, इथून पाणी वर जातो। आणि हा आहे निवाचा झाड मोठा, खालच्या साईडून दाखवायला भेटेल। मित्रांनो हा घ्यायला पहिलाच जाम पडलेला भेटला, भरपूर ह्याच्यापेक्षा कमी म्हणजे छोटे भेटलेले आम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवू द्या इकडे कशा प्रकारे असं मी त्यावेळेला पण दाखवलेलं। आतमध्ये सुपारी सारखी बी असते, हे सुपारी असते ना त्या टाईपचीच बी असते तशीच। जाऊ दे, आता आपल्याला दाखवायचीच आहे जाम, आज आपल्याला जाम भरपूर भेटतील दाखवायला। हे बघा पूर्ण भरलंय झाड, त्या दिवशी सोमेने काढून नेले त्याच्यामुळे जरा कमी झाले। आणि आता माकडं पण कुठे दिसत नाही इकडे जास्त, त्याच्यामुळे माकडं पण खात नाही, तर पहिले एवढे दाम भेटायचे नाही कधी आम्हाला। आणि मित्रांनो पाहू शकता हा आमचा जो ढव आहे ना, कधी मे महिन्यात पाणी आटला नव्हता ह्या ढवाचा, यंदा पूर्ण सुकला, थोडंच पाणी राहिलंय। इकडं पण सुकलं ना रे पाणी, पल्लीतून पडते का नाही, थोडंच आहे ना। तर मित्रांनो पाहू शकता, मला वाटतं शेती आमच्या इकडे जास्त करायची सोडली, म्हणजे वसाडच टाकले सर्व, त्याच्यामुळे काय आमच्या इकडे काय, आणि पाणी अडवा पाणी जिरवायचे पण जे असतात ना खड्डे म्हणजे पडले ते पण आता आमच्या इकडे ते होरले, आणि त्याच्यामुळे पाणी तर काही जिरू शकत नाही पावसाचा। पडला पाऊस की सर्व पाणी निघून जातो, पाणी काही जिरत नाही इकडे जमिनीत। आणि आता पाणी पण आमच्या इकडे कमी झालंय, पहिला तर इकडे मे महिन्यात भरपूर पाणी असं का ना चेतन, आम्ही पोहायला यायचो इकडे, काय माणसं आमच्या इकडची कपडे धुवायला यायची, आणि यांच्या घरातली सर्वच यायची काय रे मे महिन्यात। दरवेळेस यांच्या घरातली आली ना मे महिन्यात की इकडेच यायची कपडे धुवायला संध्याकाळची, आणि आंघोळी करायला इकडेच यायची। पाहू शकता
पूर्ण ढव पहिल्या तुम्ही व्हिडिओ सगळ्या बघितलेच असेल इकडे आलेल्या काढलेल्या तेवढ्या त्या व्हिडिओमध्ये ना पूर्ण ढव भरलेला असायचा आणि इकडे पाणी वाहत असायचं खालच्या साईडला. तो जो होल आहे ना खालती गेलाय तिकडे. आता पाणी पूर्ण हे झाला आटला इकडे. पोहणार रास पोह ए काय करू नको मस्करी. आणि आता विहिरीतला पण पाणी तुम्ही बघितलंच असाल किती खाली गेलाय. म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही काय झालेत ते मला पण माहिती आहे. पाहू शकता बघा जाम किती आले. आणि हा निवचा झाड निवाचं आता मित्रांनो ही आहे ती आमच्या इथली हिला पळणी बोलतात. इथं पण पाणी भरपूर असायचं आणि इथे कर कर काढ येऊ दे पाणी. अरे येऊ दे ना. तरी इथे बघा पाणी पण आता येत नाही. पहिला इथे पूर्ण पाणी म्हणजे हे असायचा. इथे पूर्ण खाली माती आहे ना ती नव्हती माती. आता जरा माती जास्त झाली. काय करतो पाणी नाही पियाला इथे. आणि इथे हांडा लागायचा म्हणजे पाणी भरण्यासाठी. आता हांडा लागू शकत नाही इथे आणि पाणी पण नाही येत. सागर शाप करतोय तिकडे. पहिलं असं शाप करायला लागायचं नाही एवढं पाणी होतं इथं. आता किती प्रमाणात पाणी आटले आमच्या इकडे. तर आणि हा आहे आमच्या इकडचा 1.5 दिवसाचा गणपती व्हावायचा ढव. ह्याच्यात पाणी भरपूर आहे रे त्या मानाने. अरे ह्याच्यात पाणी भरपूर आहे. चढणार कोण आहे वरती झाडावर. काढा खालून. ज्याला खालून काढायचं तो खालून काढल, ज्याला वरून काढायचं तो वरून काढल. ओके बरोबर आहे. देव्या बोलला म्हणजे बरोबर आहे. वरतीच चढून काढलं. काढ ना पडू नको खाली. भेटेल तेवढं किशा नाही तर थंबनेलला याचा फोटो पडलेला आहे का आडवा पडला. अरे आंबे देव्या तू तरी बघितलेस का कधी एवढे आंबे ह्या झाडावर. यंदाच वर्ष मी पहिल्यांदा आंब बघतो एवढे. पोपट यायचा काढायला नुसते पिवळे. हे पिशवी आणली का कुणी. देव्या चढलाय. सागर चढतो काय तू पण. अरे खाऊ नको सागर. अरे दीप्यादा खातोय ना दाखवायला ठेव जरा. दीप्यादा फुटला चिपका फुटला काढ नव्हतो वेगळे पॅकेट टाक. आता आम्ही गावात गेलो ना इकडे कॅमेरामॅन आहे का तर सगळ्यांना वाटणार. सर्वजण येणार वाटणीला. बोलतो आधी खाऊ नका. म्हणून बोलतो खाऊ नका आधी नंतर खावा. हे पॅकेट बाबा इथे काय माहिती त्याला आधी काढ. सगळं ते दोन आहेत तिथे. छान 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 काढ. तिथून चढायला लागेल दीपाचं. आणि तुटता तर ह्याच्या लगेच. माकडे येतच नाही काय रे एवढी इकडे. हे काय झाडावर एक झाडावर चढलं माकडं. हे बघा सेपरेट वाकड आहे. खातात का नाही मला माहित नाही. आरू आरू एवढे जाम झाले पहिल्यांदाच बघतोय मी. त्याच्या पकडल्या का अलबा अलबा मी पण येऊ. हलवू नको अंडीला. ए आरू सेकंड माकड पण आहे आपल्या इकडे. हे माझ्या फांदीवर नको यावं. पहिला सांगतो तो पडशील. हा बघ तिसरा माकड पण आला. तर हा इकडे प्रणय चढतोय आणि हा इकडून आता सागर पण चढतोय वरती आरू वरती. आरू प्रणता हे देख. हे बघ दीप्याला पक्षी खातात रे.
खात असतील नाही तर काय. वरतून नसतील खात एवढे. वरती आहेत तसे. आगे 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 कच्चे आगे रे चांगला टाकून द्यायला लागेल. एवढं पक्ष्यांनी खाल्लेलं आहे. आपण एक तर एवढे भेटले आताच. तर मित्रांनो मी पण वरती चढलोय झाडावर. हे हॅलो नको रे बाबा, मला भीती वाटते. अजून कुठे आहे तिकडे? बघ कुठे असतील ते. तो बघ मित्रांनो पाहू शकता, तो त्या तिथे आहे. पण थांबशील का तू, जरा थांबशील का, मी काढू. हे बघा, पक्षी खातात. हे बघा सुपारीसारखी आतमधली बी असते. पाठी अजून पाठी जा. तर मित्रांनो ह्या दोघांनी आता कॅच देतं त्याला खाली. हे घे इथे या. पाडला ना वाटतं खाली. पुढे या पुढे पुढे अजून या इकडे या मध्ये या. अजून आहेत बघा बघा. मला अजून वर कोण? मित्रांनो बघा हे काय ह्यानी आणले, सागरनी काढून दिले वरतून. मी बघा पूर्ण बॅग भरली. ए काढा रे. तर आता इकडे ह्या साईडला आहेत, पण ते एकदम वतांबीला आहेत. वतांबीला म्हणजे एकदम ह्या साईडच्या फांदीला बारीक फांदी आहेत इकडच्या. नको जाऊच नको, आपल्याला नको एवढे. तरी पण जाणार नाही, जाऊ नको. अरे बघा हे कच्चे असताना असे असतात अशा प्रकारे. आणि पहिले असतात ना एकदम पहिले, तेव्हा फुलं असतात, एकदम फुलं येतात ती. त्या पहिले व्हिडिओ जी काढले ना मी, त्या व्हिडिओमध्ये फुलं पण दाखवलीत कशा प्रकारे असतात. तर ती जाऊन व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो मी. पाहू शकता कशा प्रकारे आहेत. तो पडला मध्ये पेदा तिथं. कुठे पडला हा? पुढं हा देव्यान पाडला. एक कोण पकडतोय कॅच? लवकर या. थांब जरा, देशील का? दोन बिया ह्याच्यात भेटल्यात. अरे जुले आहेत वाटते त्या. मोठा वेग एवढा होता. कुठं आहे हा बघ. पाहू शकता मित्रांनो केवढे मोठे आहेत. तुटली. दोन्ही पण वेगळे केलं. हा पकडा. पण एक वेगळा केला ना. तर मित्रांनो आम्हाला आता जाम काढून झालेत, म्हणजे आम्हाला भरपूर जाम भेटले ते यंदा पण. तर दरवर्षी असे एवढे जाम भेटत नाही कधी, एक दोन भेटले तर. नाहीतर बाकी कच्चे असले नंतर पिकले ना की माकडं खाऊन टाकतात. तर आता माकडं पण कुठे दिसत नाही इकडे, जास्त येत नसतील, त्याच्यामुळे जाम यंदा भेटले. त्याशी सोमेनी पण जास्त जाम नेले. तर मित्रांनो तुमच्या गावाकडे या फळाला काय बोलतात? आमच्या इकडे जाम बोलतात. तुमच्या इकडे काय बोलत असतं, नवीन नाव असेल तर आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ कशी वाटली ते पण आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत भेटू आपण नवीन परत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बाय बाय.